बुधवारा राज्यांत लोकसभेच्या प्रचारा खातीर येवपी पंतप्रधान मोदीन गोंया बाबतींत आपली भुमिका स्पश्ट करची. गोंयाक खासा दर्जो मायनिंग प्रश्नात स्पश्टीकरण दिवचें म्हण मागणी काँग्रेसीचे मणियारेट राजानो डिमेलोन केल्या. आरडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगीस. व्हडल्या मैदानार ओपन मैदानार ताणें सभा घेतली. आयज तेन्ना तो पंतप्रधान नासलो. तो येयलो as a non-entity, as a leader of the Bharatiya Janata Party, as the face of the BJP, as the face of the SDA. आज तो पंतप्रधान म्हणाला. आणि इतले नर्वस असा भारतीय जनता पक्ष की आम्ही बूथ कार्यकर्त्याची मीटिंग घेतली श्यामप्रसाद मुखर्जी स्टेडियमात. थंयसर राहता तुमच्याकडे कार्यकर्ते येवपाचे ना, लोक जावपाचे ना, ही खात्री करते. आता पंतप्रधानांना येता आज तुमच्याकडे पत्रकाराकडे उपकार मागता. त्याने थोडे प्रश्नाचे उत्तर दिवचे पडटले गोंयकारांक. ताका गोंयकारांनी 2 खासदार दिले. त्याने मागले त्या प्रमाणे. पण त्याने जी प्रॉमिस केलेले हे प्रॉमिस त्याने दवरल्या. त्याने स्पष्ट सांगलेले मिटिंग जाहीर सभेत स्पेशल स्टेटस हो व्हडलो प्रश्न न्हू, हो आम्ही दितले. मी म्हणलें स्पेशल स्टेटस हे फाल्यां पंतप्रधान एज अ पंतप्रधान त्याने आन्सर करूंक जाय गोंयकारांक.